प्रत्येकाचं स्वप्न असतं स्वतःचं एक प्रशस्त घर असावं. तुमचं हेच स्वप्न पूर्ण करताय समृद्धी बिल्डर्स आणि डेव्हलपर्स. समृद्धी बिल्डर आणि डेव्हलपर घेऊन येत आहे 11.99 लाखात घर. आमची वैशिष्ट्ये आहेत दर्जेदार गुणवत्तापूर्ण आणि आधुनिक बांधकाम. बुकिंग करणाऱ्या ग्राहकांना 80% पर्यंत लोन. प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत 2,67,000 सबसिडी. तर ग्रुप बुकिंग करणाऱ्या ग्राहकांना विशेष सुविधा व सवलती. आमचा पत्ता आहे समृद्धी बिल्डर्स आणि डेव्हलपर्स, सेंट्रल स्कूल जवळ, पॉवर हाऊस रोड, विटा. सांगली जिल्ह्यात मतदानानंतर राडा होणार का? नमस्कार, मी तेजस्विनी खराडे, तुम्ही बघताय वज्रधारी न्यूज. लोकसभा निवडणुकीच्या प्रचाराची अखेर काल सांगता झाली. प्रचार अत्यंत अटीतटीचा व चुरशीचा झाल्याने सांगली जिल्ह्याचा राजकीय ड्रामा हाय व्होल्टेज झाला होता. त्यामुळे मतदानानंतर जिल्ह्यात राडा होण्याची शक्यता वर्तवली जाते. गोपीचंद पडळकर आणि संजय पाटील या दोन गटातला संघर्ष खूपच अटीतटीचा आणि हतघाईवर आला होता. दोन्हींकडून एकमेकांवर टीकेची भाडीमार सुरू होता. आव्हान प्रति आव्हान सुरू होते. संजय पाटलांनी मुख्यमंत्र्यांच्या सभेत त्यांच्यासमोरच मी जुनाच संजय पाटील आहे 23 तारखेनंतर बघतो अशी थेट धमकी दिली होती. या धमकीला आव्हान देत गोपीचंद पडळकरांनी काय वाकडी करायचे ते करा, माझ्याकडे असले 500 आहेत असं म्हणत प्रति आव्हान दिले. कुठेतरी साहेब समाजाचं नाव घ्यायचं, समाजाच्या प्रश्नासाठी मी काम करतोय म्हणायचं, रात्री अपरात्री तुमच्याकडे यायचं, कागदावर सह्या घ्यायच्या, काल परवा पर्यंत नागच्या धाब्यावर डुप्लिकेट दारू विकणारा माणूस साहेब, तुमचा हात नुसता लागल्या गणित ताणात यायला लागला, हेलिकॉप्टर काय घेऊन फिरायला लागला, गाड्या घोडा. समाजाचं नाव घेऊन भावनिक आव्हान करायचं, इमोशनल ब्लॅकमेलिंग करायचं, कुठेतरी 4% धरायचं, भीती घालायला बघायचं. उद्याच्या 23 तारखेनंतर हा संजय पाटील पुरेसा आहे, कुणाची गरज लागणार नाही. तो संजय पाटील आजही जिवंत आहे. कुणाला कुणी आज 23 तारखेपर्यंत आपण शांत केलं जायचंय. उद्याच्या काळामध्ये आपण सगळ्यांनी या सगळ्या गोष्टीची आठवण ठेवली पाहिजे. जे काकांची आता पायाखालची वाळू घसरलेली आहे, संजय काकांच्या डोक्यावर परिणाम व्हायची आता वेळ आलेली आहे. कारण अमित शहा हे भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत आणि अमित शहांची सभा रिकाम्या खुर्च्या ज्या महिला होत्या त्या 300 रुपये पगारानं आणल्या होत्या. मी आता सगळी माहिती घेतली. अमित शहाने त्यांची खरडपट्टी केलेली आहे, त्याची बिनसाबणानं दाढी करायचा प्रकार तिथं घडला आहे. परत त्यांनी उलटी दाढी खालच्या कार्यकर्त्यांची केलेली आहे आणि तिथून ते जतला गेले होते. मी आता हेलिकॉप्टरनं फिरतोय कारण इथं विमानतळाची सोय नाही आहे. जर सांगलीमध्ये विमानतळ असतं तर मी स्पेशल विमान घेऊन फिरलो असतो. आणि समाजाला मी काय करतोय की समाजाला माहीत आहे ना, संजय पाटलांनी चमचेगिरी करायची गरज नाही ना. संजय पाटील कोण आहे? संजय पाटलांनं ह्यामध्ये लुडबुड करायची गरज नाही. समाज बघल ना माझा, मी हेलिकॉप्टरनं फिरायचं, विमानानं फिरायचं का जेटनं फिरायचं, ते समाजानं मला गुण दोषासहित ॲक्सेप्ट केलंय. माझ्या काही चुका असतील तर समाज मला माफ करत, माझं काय बरोबर असेल तर माझ्या बरोबर येईल. त्यामध्ये संजय पाटला दखल मात्र नाही आहे, त्यांच्या स्टेटमेंटला फार महत्व नाही. आणि त्यांना आता माहीत आहे, सगळे रिपोर्ट माझ्या बाजूने आलेले आहेत. सांगली जिल्ह्यामध्ये लोकसभेची निवडणूक हे लढवत आहे, तासगाव सारख्या शहरामध्ये त्यांना अमित शहांची सभा घ्यावी लागते आणि अमित शहांची सभा तासगावमध्ये फेल होते, मग संजय पाटील काय करणार? एकाच दिवशी राष्ट्रीय अध्यक्ष आणि मुख्यमंत्री महोदयांची सभा होत आहे. जत मध्ये मी गेलो होतो, सहज मी संकला गेलो होतो, तुम्ही फोटो काढून बघा, 1,000 लोक माझ्या सभेला होते. सहज गेलो चौकात नुसतो उभा राहिला होतो. आज त्यांनी सगळी ताकद लावून 2,500 लोक तिथं होती. त्यामुळं ते 100% पडलेले आहेत, त्यांच्या बोलण्याला काही महत्व नाही. मी हेलिकॉप्टरमधनं फिरव नाही तर विमानात फिरव, आणि मी फिरतोच ना. ते काय चोरून फिरतोय का? तुम्हाला कोणातर मागं लागून फिरायला लागतं, मी स्वतः तर घेऊन फिरतोय ना. त्यामध्ये पुढं जर विमानतळ सांगलीमध्ये मी खासदार झाल्यावर करेन तेव्हा मी विमानानं फिरेन. पूर्वीचा संजय पाटील हा बंपक माणूस आहे. संजय पाटलांना माझं ओपन चॅलेंज आहे, 23 तारखेनंतर मी इथंच आहे ना, मी जिल्हा सोडून जात नाही. काय माझी वाकडे करायची संजय पाटलांना करावं, मी त्याला खंबीर आहे.
बंपक माणूस आहे तो, काही काही वाकड करत नसतो. माझं चॅलेंज आहे त्या माणसाला, 23 तारखेनंतर मी इथंच आहे ना, काय सांगली जिल्हा सोडून जातोय का? माझ्या बरोबर असणाऱ्या एकाही माणसाच्या केसाला धक्का लावू शकत नाही संजय पाटील, आणि माझं त्यांना ओपन चॅलेंज आहे. अजून 4 दिवस आहे, निवडणुकीमध्ये पण करा आणि निवडणुकीनंतर पण करा. माझा जन्म त्यासाठी झालाय ना. असले खूप दादा मी बघितले, असे 500 दादा माझ्याकडे असतील, राज्यभरातील लोक सगळी अशी सगळी माझ्याबरोबर आहेत. असला काही उद्योग करायचा त्यांनी भानगडी फोडू नये, विचाराची लढाई लढावी. आणि मुख्यमंत्र्यांच्या समोर हे बोलत आहे, माझा संजय पाटील जुना जागा असे मला वाटते 7-8 भाषणं झाली त्यांची जिल्ह्यामध्ये. हे जुनंच भाषण आहे त्यांचं. मग जुना संजय पाटील, जुना भाई तू कोण होता, कोण आहे? सांगलीमध्ये पळून जायची काय गरज भासली? सांगलीमध्ये तुम्हाला नीट करता आलं नाही, तुम्ही गावाकडे जाताय आणि परत तेच तेच तेच. आता लोकांना हे सगळं संपलंय, भयमुक्त जिल्हा झालाय. तासगाव सारख्या, सावळज सारख्या गावामध्ये, संजय पाटलांच्या गावापासून 7 किलोमीटरवरती सावळज आहे, त्या गावामध्ये माझी उंचाईची सभा झाली, परवा तुम्ही बघितले असेल. आणि मी रात्री 3 तास लेट गेलो त्या सभेला. त्या गावामध्ये आरारबांचं राजकारण त्या गावानं स्टँड केलंय. अशा सावळजमध्ये आरारबांची सभा झालेली आहे, शरद पवार साहेबांची सभा झालेली आहे, धनंजय मुंडेची सभा झालेली आहे, राष्ट्रीय जेवढे नेते आहेत त्यांची सावळजमध्ये सभा झाल्या. त्या सगळ्या सभांचं रेकॉर्ड तिथं मोडलं. कारण काय, तर लोक म्हटली की संजय पाटलांची दहशत आणि दादागिरी आता आम्हाला वाटत नाही. आता भयमुक्त तालुका झालाय, तासगाव मधल्या सभेला तुमची लोक येत नाहीत, म्हणजे ह्यांची दहशत किती राहिली असेल बघा ना. आणि त्यांना काय याचा गुण असा आहे, या असे आतापर्यंत हेच उद्योग करत आले, या जिल्ह्यातल्या सगळ्या लोकांना दरडावून ठेवणं, दादागिरी करणं, तुम्हाला मी संजय पाटील बोलतोय बघून घेईन, हे असल्याला आता कोण कुत्र खात नाही. असल्या विषयाला कोणी भीक घालणार नाही आणि मी तर अजिबात घालणार नाही. या लोकसभेमध्ये आता खासदार आहेत ना तुम्ही, आता तुम्ही 23 तारखेपर्यंत खासदार आहेच ना, परत खासदार होऊन काय करणार आहे? आता आहेत ना खासदार, परत खासदार व्हायचा विषय नाही. तुम्ही माझी असणार आहे 23 तारखेनंतर, आणि या जिल्ह्यामध्ये कोणी दखल घेणार नाही, जिल्ह्यातल्या सगळ्या लोकांना माहिती आहे. आणि तुम्ही अमित शहाची सभा आज तासगावमध्ये लावली, हा गोपीचंद एकटा सभा लावतोय तिथं, कोणालाही बोलवत नाही. माझी सभा मी योग्य वेळी तुम्हाला तारीख सांगतो, आता ती कुठल्या शाळेत घेतली होती मी माहित नाही, कुठं ग्राउंड आहे बघतो मी. ते ग्राउंड असेल तर त्याच्यापेक्षा मोठ्या ग्राउंड मध्ये मी सभा घेतो. तुम्हाला राष्ट्रीय अध्यक्ष तिकिटासाठी तुमची वनवण, तिकीट दिल्यानंतर तुम्हाला राष्ट्रीय अध्यक्षाची सभा, आज त्यांचं भाजपमधलं सगळं झिरो झालंय. सीएम साहेबांना पण तिथं कळलं असेल की लोक किती आहेत, रोज 10-10 सभा करतात ना. अख्खं राज्य त्यांनी फिरून काढलेलं आहे, त्यांना सगळ्यांना माहिती आहे. आणि ते सीएम साहेबांच्या समोर इतक्या खालच्या लेवलला जात आहेत, म्हणजे मला किती घाबरले ते विचार करा तुम्ही. सगळीकडची परिस्थिती बदलली आहे. मी तुम्हालाही सगळ्यांना विनंती करतो, आता ते संजय पाटील आमक तमक फलान बाजीराव इनामदार असला काही विषय जिल्ह्यामध्ये राहिलेला नाही, तो विषय सुपडा साफ झालाय कालांतरानं. एक था संजय पाटील अशी म्हणायची वेळ जिल्ह्यातल्या लोकांना येईल. एक कोण तर खासदार होता, मी जिवंत आहे तोपर्यंत, आताच नाही मी सांगत 2019च, मी जिवंत आहे तोपर्यंत या संजय पाटलांना लोकसभा आणि विधानसभेचं तोंड बघू देत नाही. त्याचबरोबर विट्याच्या सभेत बोलताना मला खासदार करा, संजय पाटलांना बेड्या ठकतो असे आवाहन लोकांना केले. तुम्ही मला खासदार करा, या संजय पाटलांच्या हातामध्ये तुम्हाला बेड्या 2 महिन्यामध्ये दिसतील. दिसतील का नाही? निवडणुकीचा प्रचार व्यक्तिगत पातळीवर घसरल्याने राजकीय धग तीव्र झाली आहे. मतदानानंतर काय होणार, राजकीय धग तीव्र होत राडा होणार की हा संघर्ष मतपेटीत बंद होणार, याकडे जिल्ह्याचं लक्ष लागले. निर्भीड आणि निपक्ष बातम्यांसाठी बघत रहा वज्रधारी न्यूज. धन्यवाद. आता IIT JEE नीट साठी लातूर, हैदराबाद आणि कोटा इथं जाण्याची गरज नाही. वेलकम टू शिवप्रताप अकॅडमी. विटा इथल्या शिवप्रताप मेडिकल अँड IIT अकॅडमी मध्ये कोटा व हैदराबाद इथला उच्च विद्या विभूषित शिक्षक वृंद विद्यार्थ्यांच्या सेवेसाठी सदैव तत्पर. I am the student of शिवप्रताप अकॅडमी विटा. Decision determine our destiny. I always want academy that would prepare me for life itself. Choosing शिवप्रताप अकॅडमी was the best decision. शिवप्रताप अकॅडमी मध्ये मी यशस्वी झालो, तुम्ही सुद्धा यशस्वी व्हा.